महायुतीचे 125 जागांपर्यंतच मजल, लोकसभेच्या निकालामध्ये महाविकास आघाडीला 155 जागांवर आघाडी, जनमताच्या कौलानं सत्ताधाऱ्यांचा फुटला घा। संसदेचं विशेष अधिवेशन 24 जून ते 3 जुलैच्या दरम्यान होणार, अधिवेशनामध्ये खासदारांचा शपथविधी, लोकसभा अध्यक्षांची निवड होणार, लोकशाहीला सूत्रांची माहिती। पार्थ पवारांनी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंची घेतली भेट, प्रफुल्ल पटेलांची राज्यसभेची जागा रिक्त झाल्यानं घेतली भेट, राज्यसभेसाठी पार्थ पवार इच्छुक असल्याची माहिती। बीडचे खासदार बजरंग सोनवणेंचा अजित पवारांना फोन, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकर यांनी सूचक ट्विट करत केला दावा। गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न सुरू, राज्य सरकारला जाणीव असती तर मागणीची दखल घेतली असती, मनोज जरांगे पाटील यांचे राज्य सरकारवर गंभीर आरोप। प्रियंका गांधींनी निवडणूक लढवली असती तर मोदींचा पराभव झाला असता, रायबरेलीमध्ये राहुल गांधींचं महत्वाचं विधान। मोहन चरण माजी ओडिशाचे मुख्यमंत्री होणार, तर भाजप नेते राजनाथ सिंह यांनी केली घोषणा। ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान, राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर मनीषा पाटणकरांकडून पुरस्कार प्रदान। नीट परीक्षेतील घोटाळा प्रकरणाची पुढील सुनावणी 8 जुलैला, सुप्रीम कोर्टानं एनटीएला बजावली नोटीस, मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल। अमरावती आंध्र प्रदेशची राजधानी म्हणून घोषित, मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यापूर्वी चंद्राबाबू नायडूंची सर्वात मोठी घोषणा। मुस्लिमांना 4% आरक्षण देण्याचं टीडीपीकडून पुनरुच्चार, तर टीडीपीकडून मुस्लिमांसह ख्रिश्चन समुदायासाठी विशेष घोषणा। देशातील विद्यापीठांमध्ये वर्षातून 2 वेळा ऍडमिशन प्रक्रिया राबवली जाणार, अनुदान आयोगाचे अध्यक्ष जगदीश कुमार यांची मंजुरी। राज्यसभेच्या रिक्त जागांवर लवकरच होणार मतदान, रिक्त असलेल्या 10 जागांवर होणार मतदान। नीटची परीक्षा नीट घ्या, नीट परीक्षा दलालांच्या ताब्यात गेलीय का, अमित ठाकरे यांचा फेसबुक पोस्ट करत सवाल। जरांगे पाटलांचा सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा जरांगे पाटलांवर हल्ला। रस्त्यावरील होर्डिंग ठाणे महानगरपालिका तत्काळ काढणार, होर्डिंग मालक आणि जागा मालक या दोघांनाही नोटिसा। राज्यातील दुष्काळासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा, दुष्काळ असलेल्या ठिकाणी चारा डेपो उभारण्याचे मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला निर्देश। उद्धव ठाकरे उद्या 288 विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक घेणार, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे ऍक्शन मोडवर। मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा उद्या मेळावा, रंगशारदा सभागृहात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन। नीटच्या विद्यार्थ्यांनी शरद पवारांची घेतली भेट, केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना भेटून तोडगा काढण्याचं पवारांनी विद्यार्थ्यांना दिलं आश्वासन। सिल्लोड नगर परिषदेचा अजब कारभार, माहिती अधिकारामध्ये दिली चक्क कोरी पानं, सामाजिक कार्यकर्ते इम्रान यांनी मागवली होती माहिती। हैदराबादच्या इंडिगो फ्लाईटमध्ये धक्कादायक प्रकार, फ्लाईटमधील प्रवाशांच्या बॅगा नाशिकमध्येच विसरली कंपनी, गोंधळ झाल्यानंतर इंडिगो प्रशासनाचा खुलासा। अमरावतीमध्ये 20 फूट। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।